गुड मॉर्निंग मित्रांनो. काल आम्ही ॲक्च्युली खूप एन्जॉय केलं आणि आज आम्ही आता मॉर्निंग वॉकला आलो आहे. इकडेच जवळच आहे आमच्या बीच, हॉटेलपासून ललित गोल्फ कोर्स आहे ना, प्रायव्हेट बीचसारखंच आहे इथे, पण इकडे एंट्री असतेच आतमध्ये. खूप सुंदर आहे इथे पण. पाणी भरलं. आज 4था दिवस आहे आणि आम्ही चाललोय इकडे. आम्ही आता तिकडेच पालोलीला राहिलोय, पण आम्ही चाललोय कोला बीचला. तर कोला बीचला आता जायला रस्ता तर बोलतायत थोडासा खराब आहे, पण बघूया आता तिकडे कसा आहे. मस्त, पण ऐकलंय खूप, कारण की मी फर्स्ट टाइम चाललोय कोला बीचला. आरंबोलला गेलोय आम्ही, स्वीट वॉटर लेकला. तिकडे पण रस्ता खूप खराब आहे, चालत जावं लागतं. खूप छान आहे, पण आता इकडे पण कोला बीच बद्दल खूप ऐकलंय. बघूया आता तिकडे जाऊन कसं आहे आणि कोणाला सगळ्यांना आवडतंय का. तुझं वाजतंय बॅगचं काय? तर आम्ही अर्ध्या रस्त्यात आलो इकडे कोला बीचला. एक फक्त 500-600 मीटरवर राहिले आणि तिकडे आम्ही गाडी लावली आहे बाजूला आणि इकडून एक कच्चा रस्ता आहे, तिकडून चालत चाललोय. फुल एकदम मस्त आहे. चल चल चला तिकडे जायचंय.
घामाघूम झालोय आम्ही ऍक्च्युली कायाकिंग करतोय आणि मोनीची तर पाटण जाम झाली आहे. खूप मजा येते. मस्त एक नंबर हा एक्सपिरियन्स. मी तर बोलतोय या नक्की कोला बीचला या आणि हा एक्सपिरियन्स तर नक्की घ्या. खूप मस्त आहे खूप. हे आमचे ड्रायव्हर काय बरोबर नाही. टर्नच मारतोय गाडी. तर इथे मस्त सावलीमध्ये जर आम्ही थांबलोय. कुठे बघ आता सावली आली बघ इकडे दिसते. अरे इथे फुल घामाघूम झाली मी. पण खूप मस्त एक्सपिरियन्स आहे. खूप मस्त. पब्लिक बघा किती आणि तर स्वच्छच. हा बस हा शिकली वा. अरे रे हळूहळू एवढ्या स्पीड मध्ये नको. आता मस्त आमचं झालंय कायाकिंग करून. आणि हे बघा जिथे पाणी जातं ना तिकडे हा समुद्र इकडे फुल जोरात येतो आणि असं हे पाणी तिकडे जातं आणि तिकडे साठतं पाणी. खूप रिस्की आहे इकडचा बीच आहे बघा. चालेल बिझनेस वुमन आमचं चालूच राहते. चलो चलो बॉय माय बॉय. ना ॲक्च्युली इकडे बोलेरो असतात मधी रस्त्यात जे तुम्हाला पर पर्सन 100 रुपये किंवा काहीतरी 500 रुपये असा चार्ज आहे. ते घेऊन जातात तुम्हाला. मला तर वाटतं तुम्ही बोलेरोनीच यावं कारण की गाडी इथे घालणं खूप रिस्कीच आहे. आणि काय नाही म्हणजे उगाच आपल्या गाडीला पण त्रास नाही. आणि हे बघा आम्ही तर आता इकडे गाडी आणलेली म्हणून आम्ही इथून चालत आलो. दाखवतो तुम्हाला कुठे लावली गाडी. एक शॉर्टकट होता इथून हे बाबांनी सांगितलं तसं गेलतो आम्ही. हे बघ फणस मुनी आई न्यायचा आहे ना फणस. खाऊ न्यायचं आहे का खायचं आहे.
इथे सावलीत गाडी लावली आम्ही मस्त. आणि हा रस्ता आहे. काय करतोय? हा झोका. वा, हे कोणी बनवलाय झोला? बाबांनी सांग. एक बाबा कसली सीट काढली? गोवाची फील घेतोय. सुपर. हे दमलोय. आई बघा कुठे बसली. हिट हिट होत नाही ते दुसरे बरकी असतात ते. तर आम्ही आता इथे पालोलेममध्ये ना कुबा रेस्टॉरंट आहे, कुबा कॅफे आहे. तर तिकडे हेच एकच फक्त एक प्युअर व्हेज इकडे आहे हॉटेल, जिथे ॲक्च्युअलमध्ये प्युअर व्हेज भेटतं. तर आम्ही आता इकडे जेवायला आलो आहे. कालपासून आम्ही तिसऱ्यांदा आता आम्ही इकडेच जेवायला आलो आहे, कारण की आम्हाला साऊथ गोवामध्ये काहीच दुसरं ऑप्शन नाही आहे. बिझनेस वुमन इज ऑलवेज बिझी. पण जेवण खूप छान आहे इकडचं. जेवण खरंच खूप मस्त आहे, म्हणून आम्ही दुसरं ऑप्शन पण नाही आहे. पण असं पण नाही की कसंही आहे, जेवण पण खूप छान आहे. काय काय उडपी वगैरे आहेत, पण आम्ही ट्राय नाही करू शकतो. तर ॲक्च्युली आता संध्याकाळ झाली आहे. आम्ही आलो आहे कोलवा बीचला. आम्हाला एक व्हेज हॉटेल भेटलं आहे. आता इकडे आम्ही जेवतो आहे, कारण की मोनीचा आज उपवास आहे, संकष्ट चतुर्थी. आणि इथून मग आम्ही नंतर जाणार बीचवर. तर आता ॲक्च्युली वाजलेत 9:30 आणि आम्ही आहे कोलवा बीचला. तर साऊथ गोवावरनं कोलवा बीचला यायला खूप खराब, म्हणजे ॲक्च्युली खूप छोटा रस्ता आहे, घाट सेक्शन आहे पूर्ण. तर यायला तर ॲक्च्युली असं वाटलं की कशाला येतं एवढ्या लांब. तर म्हणजे कसं वन टाईम साऊथ गोवावरनं नॉर्थ गोवाला यायला एक वन टाईमच आलेलं बरं पडतं. आता हे आम्ही फक्त आलो आहे फिरण्यासाठी आणि परत इथून जाणार मागे, आणि परत उद्या येणार सकाळी इथून नॉर्थ गोवाला जायला. पण कोलवा बीचला आल्यावर पण खरं छान वाटतं, कारण की आमचे पण काही मेमरीज आहेत. आम्ही आधी आलतो ट्रेनने फिरायला आलतो आम्ही जेव्हा, तर आम्ही मडगावला उतरलेलो आणि कोलवा बीचला राहिलेलो. इवी काय मोनी, आठवतं तुला इकडे फोटो काढलेले आपण मस्त? हे का असे हिरवळ खूप छान वाटतं इथे फोटो काढायला. इवी इवो हाँ चलो. हाँ हा हा कमॉन. काय झालं? किती वाटते? तिकडे थांब, आजीकडे थांब. जा आजीकडे जा.